Good morning, students. Myself, Dr. B.S. Sawant from the Physics Department, Shivraj College, Gadinglats. Today, I am going to discuss the syllabus of BSC part first of paper second. So, name of the paper is BSC C1 Mechanics second. In physics, for the BSc part first, you have to study the two papers, namely physics 1 and physics 2. म्हणजे आपल्याला BSc 1 मध्ये फिजिक्स मध्ये दोन पेपर स्टडी करायचे आहे. फिजिक्स पेपर फर्स्ट म्हणजे मेकॅनिक्स फर्स्ट, त्यामध्ये दोन युनिट फर्स्ट अँड युनिट सेकंड, आणि पेपर सेकंड मध्ये पण दोन युनिट थर्ड अँड युनिट फोर्थ. तर आज आपल्याला काय करायचं आहे, तर मेकॅनिक्स म्हणजे फिजिक्स पेपर सेकंड मधील आपल्याला सिलेबस डिस्कस करायचा. तर पहिल्या पेपरमध्ये मेकॅनिक्स फर्स्टमध्ये दोन युनिट आहेत, युनिट फर्स्ट अँड युनिट सेकंड. तसंच मेकॅनिक्स सेकंडमध्ये हे दोन युनिट आहेत. देर आर द 2 युनिट्स इन द पेपर मेकॅनिक्स सेकंड. आणि परत मेकॅनिक्स सेकंड किती आहे, हा 50 मार्क्ससाठी आहे. इट इज फॉर 50 मार्क्स. तर आता आपल्याला सिलेबस डिस्कस करायचं. तर युनिट थर्ड फर्स्ट टॉपिक, that is gravitation. In this topic, the first point in the topic is Newton's law of gravitation. Newton's law of gravitation. तर 12th सायन्स मध्ये तुम्ही न्यूटन्स लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन स्टडी केला होता, तर तेच आपल्याला डिटेल मध्ये इथं बघायचं आहे. आपल्याला माहिती आहे न्यूटन्स लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशनचं स्टेटमेंट काय आहे, एव्हरी पार्टिकल इन द युनिवर्स अट्रॅक्ट्स अदर पार्टिकल विथ द फोर्स which is directly proportional to the product of masses and inversely proportional to the square of distance between them. म्हणजे विश्वातील कोणत्याही दोन बॉडी एकमेकांकडे अट्रॅक्ट होतात. कोणत्या फोर्सनं, ग्रॅव्हिटेशन फोर्सनं. आणि तो फोर्स हा डायरेक्टली प्रोपोर्शनल असतो, डायरेक्टली प्रोपोर्शनल टू प्रॉडक्ट ऑफ मासेस. म्हणजे त्या दोन बॉडीच्या वस्तुमानाशी काय असतो, वस्तुमानाच्या प्रॉडक्टशी गुणाकाराशी डायरेक्टली प्रोपोर्शनल असतो. आणि त्या दोन बॉडी म्हणजे जे डिस्टन्स आहे त्या डिस्टन्सच्या स्क्वेअरशी हा इन्व्हर्सली प्रोपोर्शनल असतो. तर आपल्याला माहिती आहे फोर्स F डायरेक्टली प्रोपोर्शनल टू प्रॉडक्ट ऑफ मासेस, F प्रोपोर्शनल टू M1 M2 अपॉन R स्क्वेअर. इथं M1 मास ऑफ द फर्स्ट पार्टिकल, पहिल्या पार्टिकलचं मास, M2 मास ऑफ द सेकंड पार्टिकलचं मास, आणि R दोन पार्टिकल मधील डिस्टन्स, आणि R स्क्वेअर ऑफ द डिस्टन्स. रिमूव्ह द प्रोपोर्शनॅलिटी साइन, वी गेट F इक्वल टू कॉन्स्टंट, प्रोपोर्शनॅलिटी कॉन्स्टंट G into M1 M2 upon R square. So after removing the proportionality sign, we get the formula F equal to G M1 M2 upon R square. Proportionality sign remove करा, constant मिळेल G, तर F equal to G M1 M2 upon R square. आता what is G? Mathematical meaning G is proportionality constant. फिजिकल सिग्निफिकन्स काय, तर G म्हणजे ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट. मग आपल्याला फॉर्म्युला लिहिता येईल G साठी. कॅपिटल G इज अ ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट
आर स्क्वेअर इथं मल्टिप्लाय करा, तर एफ आर स्क्वेअर m1 m2 इथं डिवाइड करा, तर m1 m2. तर कॅपिटल G इक्वल टू एफ आर स्क्वेअर m1 m2. तर G इज अ ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट, तर त्याचा फॉर्म्युला लिहिला एफ आर स्क्वेअर m1 m2. त्यानंतर डायमेन्शन्स ऑफ द G आपण डिराइव केले होते. युनिट ऑफ द G चं एसआय युनिट काय होईल? एसआय युनिट ऑफ फोर्स आपल्याला माहिती आहे न्यूटन, एसआय युनिट ऑफ डिस्टन्स मीटर, एसआय युनिट ऑफ मास किलोग्रॅम, परत एसआय युनिट ऑफ मास किलोग्रॅम. मग ह्याचं युनिट काय होईल? एसआय युनिट. तर एसआय युनिट ऑफ G न्यूटन मीटर स्क्वेअर पर किलोग्रॅम स्क्वेअर, आणि सीजीएस युनिट डाइन, न्यूटन हे डाइन रिप्लेस केलं जाईल, सेंटीमीटर स्क्वेअर पर ग्रॅम स्क्वेअर. तर कॅपिटल G चं युनिट झालं एसआय युनिट न्यूटन मीटर स्क्वेअर पर किलोग्रॅम स्क्वेअर, सीजीएस युनिट डाइन सेंटीमीटर स्क्वेअर पर ग्रॅम स्क्वेअर. नाउ dimensions of the G. What are the dimensions of the G? Write the formula, that is G equal to f r square upon m1 m2. मग डायमेन्शन ऑफ G इक्वल टू काय असणार आहे? डायमेन्शन ऑफ फोर्स इंटू डायमेन्शन ऑफ डिस्टन्स स्क्वेअर डिवाइडेड बाय डायमेन्शन ऑफ मास m1 डायमेन्शन ऑफ मास m2 इक्वल टू व्हॉट इज द लेफ्ट हँड साइड? लेफ्ट हँड साइडला डायमेन्शन ऑफ G. आता फोर्सचं आपल्याला डायमेन्शन माहित आहे. फोर्सचा फॉर्म्युला काय? मास इंटू ॲक्सिलरेशन. मास किलोग्रॅम मध्ये मेजर करतो. किलोग्रॅम साठी m ची पॉवर 1 m रेज टू 1. ॲक्सिलरेशनचं युनिट मीटर पर सेकंड स्क्वेअर. मीटर साठी l ची पॉवर 1 आणि पर सेकंड स्क्वेअर साठी t रेज टू -2. मग फोर्सचं डायमेन्शन लिहिलं मास इंटू ॲक्सिलरेशन. मास मेजर्ड इन किलोग्रॅम, त्यासाठी m रेज टू 1. acceleration meter per second square. For meter we can write l raised to 1 and for per second square we can write t raised to -1. त्यानंतर डिस्टन्स r हे डिस्टन्स आहे. डिस्टन्स वर्क, डिस्टन्स मीटर मध्ये मेजर करतो. मग ह्याचं युनिट काय झालं? मीटर स्क्वेअर. मग मीटर स्क्वेअर साठी आपण लिहिणार आहे डायमेन्शन l स्क्वेअर डिवाइडेड बाय डायमेन्शन ऑफ m1. मास ची डायमेन्शन काय? तर मास किलोग्रॅम मध्ये मेजर करतो, तर किलोग्रॅम साठी m रेज टू 1. परत इथं किलोग्रॅम साठी m रेज टू 1. सॉल्व करा, तर m1 m रेज टू 1 कॅन्सल झालं. m रेज टू 1 वर आणा, m रेज टू -1. L1 into L2 that is L3 t raised to -. तर डायमेन्शन ऑफ G मिळाले m raised to -1 L3 t raised to -. तर ह्या फर्स्ट पॉइंट मध्ये हे आपल्याला डिटेल बघायचं आहे. व्हॉट इज द स्टेटमेंट ऑफ न्यूटन्स लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन? न्यूटन्स लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशनचं स्टेटमेंट. त्यानंतर ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंटची डायमेन्शन्स काढायचे आहेत. त्याचं युनिट आपल्याला माहीत आहे, न्यूटन मीटर स्क्वेअर पर किलोग्रॅम स्क्वेअर. त्यानंतर सीजीएस युनिट डाइन सेंटीमीटर स्क्वेअर पर ग्रॅम स्क्वेअर. तर फर्स्ट पॉईंटमध्ये तुम्हाला न्यूटन्स लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशनची रिव्हिजन करायची आहे. त्यानंतर नेक्स्ट पॉइंट इन द टॉपिक gravitation is motion of a particle in a central force field.
motion of the particle in a central force field. So second point in your syllabus is motion of the particle in a central force field. आता what is meant by central force? 12वी सायन्स मध्ये स्टडी केलेला आहे. The force which is directed toward the center is called as central force. आता सेंट्रिपिटल फोर्स आपल्याला माहित आहे, पार्टिकल जर सर्क्युलर मोशन परफॉर्म करत असेल तर the force which acts along the radius and directed toward the center of the circle म्हणजे काय झाला, सेंट्रिपिटल फोर्स. तर मेकॅनिक्स मध्ये त्याला आपण काय म्हणतो, सेंट्रल फोर्स. म्हणजे सेंटर कडे दिशा दाखवणारे जे फोर्स आहे तर त्याला आपण काय म्हणतो, सेंट्रल फोर्स. तर त्यापैकी सेंट्रिपिटल फोर्स जो 12वी सायन्स मध्ये स्टडी केलेला आहे तर तो कोणता आहे, सेंट्रल फोर्स आहे. मग सेंट्रल फोर्स ह्या आर्टिकल मध्ये आपल्याला काय स्टडी करायचं आहे, तर फर्स्ट मोशन ऑफ द पार्टिकल इन अ प्लेन. पार्टिकलची मोशन ऑफ अ पार्टिकलची मोशन हे प्लेन मध्ये स्टडी करायची आहे. त्यानंतर सेकंड, कॉन्झर्वेशन ऑफ अँग्युलर मोमेंटम. कॉन्झर्वेशन ऑफ अँग्युलर मोमेंटम तर 12वी सायन्स मध्ये शिकलेला आहे. व्हॉट इज अँग्युलर मोमेंटम? मोमेंटम ऑफ द लिनियर मोमेंटम इज कॉल्ड एज अँग्युलर मोमेंटम. लिनियर मोमेंटमचा मोमेंटम म्हणजे अँग्युलर मोमेंटम. रोटेशनल मोशन मध्ये आपण बघितलं होतं आणि तिथं थेरम पण आपण स्टडी केला होता. कोणता थेरम? कॉन्झर्वेशन ऑफ अँग्युलर मोमेंटम. तर त्याचं स्टेटमेंट काय होतं, जर रिजिड बॉडीवर ऍक्ट होणारा जर टॉर्क हा 0 असेल तर अँग्युलर मोमेंटम ही क्वांटिटी काय असते, कॉन्स्टंट असते. तर एल बार हे अँग्युलर मोमेंटम कसं लिहितो आपण, एल बार इज इक्वल टू आर बार क्रॉस पी बार. तर अँग्युलर मोमेंटम इज अ वेक्टर क्वांटिटी. इट कॅन बी रिटन ॲज एल बार इक्वल टू आर बार क्रॉस पी बार. मग थेरमचं स्टेटमेंट लिहिलेलं आहे, तेच वेगळ्या पद्धतीने आपल्याला BSc मध्ये स्टडी करायचं आहे. तर थेरमचं स्टेटमेंट सांगितलं. कोणता थेरम? कॉन्झर्वेशन ऑफ अँग्युलर मोमेंटम. जर रिजिड बॉडीवर ऍक्ट होणारा टॉर्क जर 0 असेल तर साहजिकच अँग्युलर मोमेंटम कॉन्स्टंट असला पाहिजे. आणि 12वीला डिटेलमध्ये ह्याची तुम्ही ऍप्लिकेशन स्टडी केलेलं आहे. तर आईस स्केटर, बर्फावर स्केटिंग करणारी व्यक्ती हे कॉन्झर्वेशन ऑफ अँग्युलर मोमेंटम आहे. बॅलेट डान्सर हे देखील कॉन्झर्वेशन ऑफ अँग्युलर मोमेंटमचं एक्झाम्पल आहे. त्यानंतर डायव्हर जम्पिंग फ्रॉम द स्प्रिंग बोर्ड किंवा डायव्हर विल परफॉर्म समरसॉल्ट इन एअर. तर ॲथलेटिक्समध्ये हे हवेत कोलांटी उड्या मारतात, हे देखील कॉन्झर्वेशन ऑफ अँग्युलर मोमेंटमचं एक्झाम्पल आहे. तर डिटेलमध्ये परत याची रिव्हिजन करायचं आहे, कॉन्झर्वेशन ऑफ अँग्युलर मोमेंटम. आणि त्याच नंतर थर्ड ह्यामध्ये आपल्याला बघायचं आहे, एरियल व्हेलॉसिटी रिमेन्स कॉन्स्टंट. एरियल व्हेलॉसिटी कॉन्स्टंट. हे मोशन ऑफ द पार्टिकल इन अ सेंट्रल फोर्स फील्ड मध्ये 3 आर्टिकल स्टडी करायचे आहे. फर्स्ट, मोशन ऑफ द पार्टिकल इन अ प्लेन मध्ये पार्टिकलचे मोशन स्टडी करायचं आहे. सेकंड, अँग्युलर मोमेंटमचा थेरम, कॉन्झर्वेशन थेरम स्टडी करायचा आहे. आणि थर्ड वन, एरियल व्हेलॉसिटी ही कॉन्स्टंट असते हे आपल्याला प्रूव्ह करायचं. वी हॅव टू प्रूव्ह अँग्युलर व्हेलॉसिटी और एरियल व्हेलॉसिटी रिमेन्स कॉन्स्टंट. त्यानंतर 12वी सायन्स मध्ये केपलर्स लॉज
ऑफ अ प्लॅनेटरी मोशन तुम्ही स्टडी केलेला आहे. तर नेक्स्ट पॉइंट केपलर्स लॉज ऑफ अ प्लॅनेटरी मोशन. तर केपलरचे प्लॅनेटरी मोशनचे 3 नियम आहेत आपल्याला माहित आहे. व्हॉट इज फर्स्ट वन? तर लॉ ऑफ ऑर्बिट म्हणतो. प्लॅनेट आर रिव्हॉल्विंग अराउंड द सन इन द इलेक्ट्रिकल ऑर्बिट विथ द सन ॲट द फोकस ऑफ द इलिप्स. तर प्लॅनेट सूर्याभोवती इलेक्ट्रिकल ऑर्बिटमध्ये फिरतात. तर हा जर सन कन्सिडर केला, हे आपण इलिप्स काढला, हा त्याचा ॲक्सिस आणि हा इथं सन, आणि इथं आपण जर प्लॅनेट कन्सिडर केलं तर प्लॅनेट्स आर रिव्हॉल्विंग अराउंड द सन ॲट द इन द इलेक्ट्रिकल ऑर्बिट विथ द सन ॲट द फोकस ऑफ द इलिप्स. तर प्लॅनेट सूर्याभोवती इलेक्ट्रिकल ऑर्बिटमध्ये फिरतात आणि सूर्य कुठं असतो? ह्या इलिप्सच्या फोकसला असतो. आपल्याला माहित आहे इलिप्सला 2 टोका असतात, फोकस F1, फोकस F2. हा झाला केपलर्स फर्स्ट. सेकंड, एरियल वेलॉसिटी ऑफ द प्लॅनेट रिमेन कॉन्स्टंट. म्हणजेच काय? दर सेकंदाला प्लॅनेटनं स्वेप्ट केलेला एरिया किंवा एरिया स्वेप्ट बाय रेडियस वेक्टर इन गिवन इंटरवल ऑफ टाइम रिमेन्स कॉन्स्टंट. रेडियस वेक्टरनं दर सेकंदाला स्वेप्ट केलेला एरिया कॉन्स्टंट राहतो. किंवा एरियल वेलॉसिटी प्लॅनेटची, व्हॉट इज एरियल वेलॉसिटी? dA by dt ऑलवेज रिमेन कॉन्स्टंट. आणि केपलरचा थर्ड लॉ आपल्याला माहित आहे, स्क्वेअर ऑफ टाइम पिरियड ऑफ रिव्हॉल्यूशन इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द क्यूब ऑफ द सेमी मेजर ॲक्सिस ऑफ द इलिप्स. तर हा झाला इलिप्सचा सेमी मायनर ॲक्सिस. मायनर म्हणजे लहान, जो ॲक्सिस लहान आहे त्याला सेमी मायनर ॲक्सिस, आणि जो ॲक्सिस मोठा आहे तर त्याला म्हणायचा सेमी मेजर ॲक्सिस. मग सेमी मेजर ॲक्सिसच्या लेंथच्या क्यूबशी स्क्वेअर ऑफ टाइम पिरियड ऑफ रिव्हॉल्यूशन हे डायरेक्टली प्रोपोर्शनल असतो. स्क्वेअर ऑफ टाइम पिरियड ऑफ रिव्हॉल्यूशन इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द क्यूब ऑफ द सेमी मेजर ॲक्सिस ऑफ द इलिप्स. तर हे परत केपलर्स लॉज स्टेटमेंट ओनली म्हटलं आहे. त्या 3 लॉजची परत स्टेटमेंट बघायचं आहे. तर फर्स्ट लॉ ऑफ ऑर्बिट, प्लॅनेट सन भोवती इलेक्ट्रिकल ऑर्बिटमध्ये फिरतात, सन इलिप्सच्या फोकसला असतात. सेकंड, एरियल वेलॉसिटी ऑलवेज रिमेन कॉन्स्टंट. प्लॅनेटची एरियल वेलॉसिटी नेहमी कॉन्स्टंट राहते. आणि थर्ड, तर स्क्वेअर ऑफ टाइम पिरियड ऑफ रिव्हॉल्यूशन डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द क्यूब ऑफ द रेडियस ऑफ द ऑर्बिट ऑफ द सॅटेलाइट. त्यानंतर नेक्स्ट आर्टिकल, दॅट इज सॅटेलाइट अँड इट्स ॲप्लिकेशन्स. सॅटेलाइट अँड इट्स ॲप्लिकेशन्स. सॅटेलाइट आणि त्याचे ॲप्लिकेशन्स. मग आता ॲप्लिकेशन्स म्हणजे कोणती? तर सॅटेलाइट TV, सॅटेलाइट रेडिओ, ॲस्ट्रॉनॉमी अवकाशशास्त्राशी रिलेटेड, तर ॲस्ट्रॉनॉमी मिलिटरी ॲप्लिकेशन्स, परत जे वेल नोन तुम्ही ॲप्लिकेशन यूज करताय GPS, ग्लोबल पोझिशनिंग सिस्टीम, हे ॲप्लिकेशन्स आपल्याला ह्या पॉईंटमध्ये डिस्कस करायचं. तर सॅटेलाइट आणि त्याचे ॲप्लिकेशन म्हणून पॉईंटचं नाव दिलेलं आहे सॅटेलाइट अँड इट्स ॲप्लिकेशन्स. ॲप्लिकेशन ऑफ सॅटेलाइट बरेच आहेत. सॅटेलाइट TV, सॅटेलाइट रेडिओ, सॅटेलाइट इंटरनेट, मिलिटरी ॲप्लिकेशन, ॲस्ट्रॉनॉमी आणि GPS. आणि फायनली ह्या टॉपिकमध्ये शेवटचा पॉईंट GPS. तर ग्लोबल पोझिशनिंग सिस्टीम. GPSचा लॉंग फॉर्म काय? ग्लोबल पोझिशनिंग सिस्टीम. तर GPS कसं काम करतं, GPSची ॲप्लिकेशन किती काय आहे आणि GPSचा टाइम पिरियड किती
तर हे सर्व पॉईंट हे GPS मध्ये आपल्याला स्टडी करायचं. तर परत एकदा रिपीट करतो बघा. युनिट 3 मध्ये फर्स्ट टॉपिक ग्रॅव्हिटेशन, त्यामध्ये न्यूटन्स लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन, त्यानंतर मोशन ऑफ द पार्टिकल इन अ सेंट्रल फोर्स फील्ड, त्यामध्ये मोशन ऑफ अ पार्टिकल इन अ प्लेन, त्यानंतर कॉन्झर्वेशन ऑफ अँग्युलर मोमेंटम, एरियल वेलॉसिटी रिमेन्स कॉन्स्टंट, केपलर्स लॉज स्टेटमेंट ओनली, केपलर लॉचे फक्त स्टेटमेंट बघायचे आहे, त्यानंतर सॅटेलाइट आणि त्याचे ॲप्लिकेशन्स, आणि फायनली ग्लोबल पोझिशनिंग सिस्टीम. तर हे पॉईंट ह्या टॉपिकमध्ये कव्हर केलेले आहे. नेक्स्ट लेक्चरला आपण युनिट 3 मधील सेकंड टॉपिक ऑसिलेशन्स, त्याचा सिलेबस डिस्कस करायचा. थँक्यू फॉर वॉचिंग लेक्चर.